शोभा संतोष किचनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे। आज आपण छानपैकी पुरणपोळी आणि कटाची आमटी बनवणार आहोत। आता आपण काय करू, चण्याची डाळ घेतली आपण, ही अशी एवढी 2 वाट्या, ही स्वच्छ आपण धुवून घेतली, 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून टाकली चांगली। आता आपण त्यात पाणी टाकू। डाळीच्या आपल्याला दुप्पट पाणी टाकायचं। ही 2 वाट्या डाळ आहेत ना स्वच्छ धुतलेली। आता आपण यात 4-5 वाट्या पाणी घालू। 4 वाट्या पाणी आणि थोडंसं वर टाकू। आणि ही आपण स्वच्छ धुवून घ्यायची डाळ चांगली, केमिकल लावलेलं असतं ना डाळीना, म्हणून आपण ही स्वच्छ धुवून घेतली 3 पाण्याने। आता आपण ही डाळ घालू। हे अर्धा किलो डाळ असणार आणि जेवढी डाळ आहे ना तेवढाच गूळ आपल्याला बारीक चिरून ठेवायचा आपण। आता ही 2 वाट्या आपण डाळ घेतली ना, तर 2 वाट्या गूळ मी आता चिरून ठेवणार। आता याच्यात मी थोडीशी हळद आणि तेल टाकते। थोडंसं तेल टाकायचं म्हणजे आपली डाळ चांगली लवकर शिजते। आणि थोडीशी कलरसाठी थोडीशी हळद टाकायची। आता ही आपण 4-5 शिट्यांमध्ये चांगली डाळ शिजवून घेऊ। आपल्याला या डाळीचा कटही काढायचा, आपल्याला कटाची आमटी पण बनवायची की नाही, म्हणून थोडंसं अजून थोडं पाणी घातलं ना आपल्याला तरी चालेल। आपल्याला कट काढायचा आहे, त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं अजून पाणी घालू आपण। म्हणजे 4 वाट्या पाणी घातलं आपण आणि थोडंसं वरती घातलं। आता आपण ही कुकरमध्ये 4-5 शिट्यांमध्ये छान शिजवून घेऊ। हे बघा आपली डाळ छान शिजली आहे। हे बघा छान शिजली डाळ। आता आपण काढून घेऊ। हे बघा असं आपण जाळीवर असं काढून घ्यायचं, म्हणजे खाली सगळं पाणी निघून जातं, असलेलं पाणी। आता आपण कढईमध्ये शिजलेली डाळ टाकूया। आता आपण ही कढईमध्ये डाळ चांगली परत आपल्याला चांगली हे करून घेऊ, परतवून घेऊ आपण। स्मॅशरने आपण असं चांगलं डाळ स्मॅश करून घेऊ। हे बघा असं छान आपण असं स्मॅश करून घेतल्यामुळे आपल्याला गॅसही कमी लागतो आणि आपलं पुरण पण पटकन शिजतं। हे बघा सगळं पाणी यातलं सगळं छान पाणी सगळं निघून गेलेलं आहे यातलं। आता आपण गूळ घालू आणि वाटायला पण सोपं जातं। आता आपण यात जेवढी डाळ घेतली तेवढाच गूळ घेतलेला आहे। 2 वाट्या डाळ घेतली ना आपण, तर 2 वाट्या हा गूळ घेतला आहे। असं चांगलं आता याच्यामध्ये आपण गूळ टाकून चांगलं परत आपण शिजवून घेऊ। आता हे आता आपण यात वेलची पावडर टाकून घेऊ। थोडी मी यात साखर टाकून चांगली खलबत्त्यात कुटून घेतली बारीक। आता यात सुंठ पावडर पण घालू। आता चांगलं 5 मिनिटं परत आता शिजवून घेऊ आपण। हे बघा आता आपलं पुरण झालेलं आहे। 5च मिनिटात आपला गूळ यात विरघळला, कारण आपण अगोदर डाळ चांगली स्मॅश करून घेतली की नाही। हे बघा झालं आता आपलं पुरण। कसं समजायचं आपलं पुरण झालंय, हे बघा असं चमचा ठेवायचा, हा सरळ उभा राहिला ना झालं आपलं पुरण। आणि जर तो असा पडत असला, असा ठेवल्यानंतर असं जर पडला तर ते आपलं व्हायचं बाकी आहे असं समजायचं। आता हे बघा आपलं पुरण हे झालेलं आहे। हे बघा झालं। आता आपण गॅस बंद करून गार करून आता आपण पुरण यंत्रातनं वाटून घेऊ। आता
आता आपण पुरण यंत्रातनं हे वाटून घेऊ. थोडं थोडं घ्यायचं. हे बघा असं छान बारीक वाटून घ्यायचं असं. हे बघा आता आपण अशा प्रकारे बघा आपण हे पुरण यंत्रातनं आपण काढून घेतलं. आता आपण कटाच्या आमटीची तयारी करू. कणिक भिजवून घेऊ. झालं आपलं हे वाटून झालेलं आहे. हे बघा आता कटाच्या आमटीचं साहित्य आपण हे भाजून घेतलं आहे. कांदा आणि सुकं खोबरं. एकच कांदा घेतला, छोटासा कांदा घ्यायचा एक, तो भाजून घेतला. आणि थोडंसं सुकं खोबरं आणि हा थोडासा पुदिना घेतला. बडीशेप आणि जिरं हे पण भाजून घेतलं. लसूण आणि अद्रक आणि थोडीशी कोथिंबीर आणि थोडं तीळ पण घेतलेली मी. हे सगळं आपल्याला आपण हे सगळं भाजून घेतलं. आता आपण याच्यामध्ये वाटण करून घेऊ. हे खोबरं सगळं आपण एकत्रितरित्या हे सगळं वाटण करून घेऊ. खोबरं, कोथिंबीर, लसूण, ही भाजलेली थोडीशी 1 चमचा तीळ, हे सगळं आपण वाटण करून घेऊ. आता मी 2 वाट्या गव्हाचं पीठ आणि 1 वाटी मैदा असं प्रमाण घेतलेलं आहे. आणि ते आपण ह्या 2 वाट्या गव्हाचं पीठ चाळून घेतलं आणि 1 वाटी मैदा हे आपण मिक्स करून घेतलं. आता आपण यात 1 चमचा तेल घालू. थोडंसं तेल आणि थोडंसं मीठ. आता आपण एक कणिक चांगली मऊ अशी भिजवून घेऊ. आपण मळून घेऊ आपण कणिक आणि अर्धा 1 तास आपण ही मुरत ठेवायची. आता आपण ही कणिक मळून घेऊ छान. आपण जे मैदा आणि गव्हाची कणिक जी अशी आपण मळून घेतलेली होती ना, ती छान मुरलेली आपली. आता आपण पुरणपोळी करूया. हे पण गोळे तयार करून घेतले पुरणाचे. आता आपण कसं पुरण भरायचं ते दाखवते तुम्हाला. असं ज्यांना जमत नाही ना त्यांनी असं छान अशी पुरी लाटून घ्यायची. आता ही पुरी लाटून घेतली ना आपण त्याच्यावर थोडीशी अशी कणिक टाकायची. आपण हे गोळे तयार करून घेतले नाही असे, आपण यात असे भरायचे. असं करून घ्यायचं. असं दाबायचं. असं करून घ्यायचं आणि जो जास्तीचा भाग आहे तो आपण काढून टाकायचा. बघा हा जास्तीचा भाग आहे तो आपण काढून घेतला. म्हणजे जेवढा पुरणाचा गोळा तेवढीच आपण कणिक घ्यायची, म्हणजे पोळी खूप छान येते. असं सगळं सारखं करून घ्यायचं म्हणजे पुरण सगळीकडे छान पसरतं. आता आपण लाटून घेऊ. असं थोडीशी कणिक टाकायची आणि लाटून घ्यायचं. आपलं साधं मैदा आणि कणिक तेच आहे लावायला. पण काही जण तांदूळाचं पीठ लावतात, पण मी मैदा आणि कणिकचंच तेच चाळून घेतलेलं तेच पीठ लावते. पण लाटून घेतले. आता हे टाकले. आता आपण पोळी शेकूया. तो पण दुसऱ्या पण लाटू. जेवढे पुरणाचा गोळा तेवढाच गोळा घ्यायचा. असं थोडंसं पीठ टाकायचं म्हणजे चिटकत नाही गोळा. जेवढी आपण कणिक घेतली ना, कणकेचा गोळा तेवढाच आपण पुरणाचा पण घेतला आहे बघा. आता असं आपण भरून घेऊ.
पलटवून घ्यायची. हे बघा, आता आपण याला छान तूप लावून घेऊ. तूप लावून शेकायच्या म्हणजे छान मऊ सूत राहतात पोळ्या. हे बघा कशी छान टम फुगली बघा. आणि गार झाल्या तरी मऊच्या मऊ सूत राहतात पोळ्या, एकदम लुसलुशीत. जेवढा आपण कणकेचा गोळा घेतला तेवढंच पुरण घ्यायचं. हे बघा कशी छान फुगले. अशी छान खरपूस आवडत असेल तर खरपूस भाजून घ्यायची. आमच्याकडे खरपूस आवडते भाजलेली, म्हणून मी छान भाजून घेते तूप टाकून चांगली. हे बघा कशी छान अशी खरपूस भाजून घ्यायची, चवीला छान लागते खरपूस भाजलेली. आता आपण काढून घेऊ. असं छान हलक्या हाताने लाटायची अशी छान. छोट्या ज्यांना येत नाही ना त्यांनी अगोदर छोट्या छोट्या करायच्या. असं केलं ना तर अजिबात पुरणपोळी बिघडत नाही, छान लाटता येते. नवशिक्यांनी अशा पद्धतीने करायचं. पुरी लाटून घ्यायची आणि मग पुरण भरायचं त्यात, आणि जास्तीचा भाग तो थोडासा तो काढून घ्यायचा. असं हलक्या हाताने लाटायची पुरणपोळी. हे बघा कसं अगदी शेवटपर्यंत पुरण लागलंय बघा. अगदी शेवटपर्यंत अशी छान पोळी लाटायची. त्याच प्रकारे आपण पुरणपोळ्या आता बनवून घेऊ. आता आपण परत मी तुम्हाला शेकून दाखवते. बघा अगदी शेवटपर्यंत पुरण भरलेलं आहे छान. हे बघा आपला जेवढा पुरणाचा गोळा ना तेवढा परत असा एवढा गोळा घ्यायचा, असा एवढा. हे बघा एवढा पुरण पण एवढंच घ्यायचं. हे बघा असं थोडंसं असे वरती असं थोडं फुगीर भाग यायला लागला की मग पलटी करायची. हे बघा जास्त लगेच घाई करायची नाही, आपल्याला टाकता बरोबर लगेच नाही पलटवायची. असं थोडंसं वरती. हे बघा आता छान फुगून येते बघा. आता आपण याच्यावर तूप सोडू. आपण तूप टाकून छान खरपूस भाजून घेतो. आमच्याकडे खरपूस भाजलेल्या पुरणपोळ्या आवडतात, म्हणून मी छान खरपूस भाजून घेते. आणि गार झाल्या तरी त्या मऊ लुसलुशीत राहतात. हे बघा आता दुसऱ्या साईडने पण आपण तूप लावून घेऊ. आणि काय तांदूळाचं पीठ लावायची वगैरे गरज नाही. आपण जे पीठ भिजवायला घेतलं ना, मैदा आणि कणिक, तेच आपण लावायचं. तरी पण बघा आपल्या पोळ्या किती छान लाटल्या जातात आणि मस्त आहे बघा किती छान फुगली पोळी. अशी छान खरपूस भाजून घ्यायच्या. छान झाली. आता आपली पुरणपोळी झाली, खरपूस भाजून घेतली छान. अशा प्रकारे पुरणपोळी आपण लाटून घेऊ. मी तुम्हाला आता सर्व करताना दाखवते. हे बघा अशा प्रकारे आपण आता या पुरणपोळ्या बनवून घेतलेल्या आहेत. आता मी कटाची आमटी बनवणार, ते पण मी तुम्हाला दाखवेल नंतर. आता आपण कटाची आमटी बनवू. हे बघा कढईमध्ये आपलं तेल टाकलंय. आता आपण त्यात राई घालू थोडीशी. हे वाटण घालू. आता आपण यात लाल तिखट, धनेपूड, आपला घरगुती गरम मसाला आणि हळद. आता आपण हे चांगलं तेल सुटेपर्यंत छान परतवून घेऊ.
आणि आपण डाळ वाटल्यानंतर आपण हा कट काढून ठेवलेला आहे. आपला मसाला चांगला परतवून झाला ना की मग आपण हा डाळीचा कट काढून ठेवलेला आहे ना, हा टाकू आपण. छान परतवून घेऊ तेल सुटेपर्यंत. हे बघा आता आपल्या भाजीला छान तवंग आलेला आहे मसाल्याला. आता आपण एक डाळीचं हे काढून ठेवलेलं ना पाणी, ते आपण यात टाकूया. रसई पातळच असते, याला रसई पण म्हणतात, रसोई पण म्हणतात, कटाची आमटी पण म्हणतात. कटाची आमटी पातळच असते. जर आपल्याला अजून घट्ट वाटत असेल तर थोडंसं अजून पाणी घालायचं. आता छान उकळी येऊ द्यायची. आता आपण यात मीठ टाकून घेऊ. आता ही आपण भातावर पण खाऊ शकतो, पिऊ पण शकतो पुरणपोळी बरोबर. चवीप्रमाणे मीठ. आता आपण 5 मिनिटं चांगली उकळवून घेऊ. हे बघा आपली कटाची आमटी बघा तयार झालेली आहे. मी फोडणीमध्ये कढीपत्ता पण टाकलेला आहे, वाटणाबरोबरच कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्त्यामुळे छान आमटीला छान चव येते. हे बघा अशी छान बारीक गॅसवर अशी उकळत ठेवायची म्हणजे छान त्याला तरी येते. बघा माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे माझ्या पुढच्या येणाऱ्या रेसिपी तुम्हाला दिसतील. हे बघा आपली कटाची आमटी आता तयार झालेली आहे. थोडीशी आपण वरतून कोथिंबीर टाकून घेऊ. कटाची आमटी आणि पुरणपोळी आपली तयार झाली.